राज्यातील जनतेला दर्जेदार, गुणवत्तापूर्ण, मोफत व सहज साध्य आरोग्यसेवा उपलब्ध व्हाव्यात यासाठी केंद्र शासन पुरस्कृत राष्ट्रीय आरोग्य अभियान ही योजना राज्य शासनाच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सन 2005 सालापासून राबवण्यास सुरुवात करण्यात आली. राज्यातील माता व बालमृत्यू कमी करणे, जनन स्थिरावणे, आरोग्य संस्थांना बळकट करणे यासारखी उद्दिष्टे या अभियानांतर्गत ठेवण्यात आलेली आहेत. गेल्या 15 वर्षापासून राबवण्यात येत असलेल्या या आरोग्य योजनेचा सकारात्मक परिणाम राज्यामध्ये दिसून येत असून आरोग्य संस्थांचा कायापालट करण्यामध्ये देखील या अभियानाचा मोठा वाटा आहे. रुग्णालयांना औषधे, उपकरणे, डॉक्टर्स, नर्स, औषध निर्माते, प्रयोगशाळा तंत्रज्ञ यासारखे कुशल मनुष्यबळ देखील या अभियानाच्या माध्यमातून उपलब्ध करण्यात आलेले आहे. यामुळे राज्याच्या सार्वजनिक आरोग्य सेवेला नक्कीच बळकटी मिळालेली असून कोरोनासारख्या जागतिक महामारीत महाराष्ट्रातील आरोग्य सेवेचे झालेले कौतुक ही त्याचीच एक पोचपावती आहे. याच राष्ट्रीय आरोग्य अभियानाचा संक्षिप्त आढावा घेणारी एक कविता आम्ही अभियानातील सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या सहभागाने आपल्यासमोर घेऊन आलेलो असून या कवितेद्वारे अभियानाची कामगिरी आपणा सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा मानस आहे. कवितेचे नाव आहे राष्ट्रीय आरोग्य अभियान. आरोग्याची चिंता सोडा, काबीज केले हिंदुस्तान, दारात आज आले आपल्या राष्ट्रीय आरोग्य अभियान. ग्रामीण जनतेसाठी कार्यकरी ग्रामीण आरोग्य अभियान, नागरी भागासाठी देखील आता शहरी आरोग्य अभियान. निरोगी गाव निरोगी देश ब्रीद असे त्याचे, आरोग्याची सर्वांगीण काळजी ध्येय असे ज्याचे. वर्षाव असे योजनांचा आरोग्य खात्याची शान, ग्रामीण जनतेशी नाळ जोडून उंचावली शासनाची मान. अपघाताने जीव जेव्हा होत असे घायाळ, रुग्णवाहिका उपलब्ध होते रुग्ण तेथे तत्काळ. 104 108 टोल फ्री नंबर झाले आता आपले सोबती, वैद्यकीय सल्ला व आपत्कालीन सेवांची सुरू झाली नांदी. हवामध्ये जेव्हा जेव्हा रोगराई येई, आशा नावाची चळवळ ते शमोनी सारे घेई. माता बालकांचे निरोगी जीवन करीत असे अभियान, ध्येयपूर्तीची कास धरुनी देई हे जीवदान. शाळेतील मुलांची होते आता संपूर्ण आरोग्य तपासणी, संदर्भ सेवा उपचार देणे अभियानाची असे वाणी. रुग्ण कल्याण समित्यांची देखरेख, रुग्णालय असे जिथे जिथे, विशेषज्ञही उपलब्ध होतात गरज पडे तिथे तिथे. भाग्य आपुले असे थोर हे मिळाले, जीवनदायी अभियान, लाभ घ्यावा योजनांचा असे हे ईश्वरी वरदान. रुग्णालयांच्या बळकटीकरणानं सोयीसुविधांनी युक्त माहेर वाटावी गरोदर स्त्रीला अशी प्राथमिक आरोग्य केंद्राची भिंत. आरोग्य संस्थांचा कायापालट झाल्या जीवनवाहिनी, सरकारी दवाखाने सुंदर सुसज्ज, नाव आरोग्यवर्धिनी. संपूर्णपणे पोषण आता गरोदर मातांचे होते, प्रधानमंत्री मातृवंदना योजना थेट खात्यात अनुदान देते. मनुष्यबळाची नाही वाण, अविरत सेवा देती, लहान थोरांचे आरोग्य जपूया ध्याच हाच घेती. कोरोनाच्या या महामारीत अभियानाचे मोठे योगदान, अखंड सेवेत अभियान कर्मचारी करण्या महामारीचे उच्चाटन. रोगराईचा कर्दन काळ, ग्रामीण भागाचा प्राण, स्वागत करून सामील होऊ, सफल करू अभियान.